नमस्कार. रसस्वादमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत नेवरे. हे नेवरे नागपंचमीला नैवेद्यासाठी गावाला दाखवतात. तो नैवेद्य आपण हा नागपंचमीचा बनवूया. हा मी अर्धा नारळ मोठा घेतला आहे किसून. एक मोठी वाटी तांदळाचं पीठ आहे, 150 ग्राम गूळ आहे, चवीपुरतं मीठ आहे आणि वेलची पावडर अर्धा चमचा आहे. पहिल्यांदा आपण हे गूळ घालून घेऊया खोबऱ्यामध्ये. चांगलं असं एकजीव करूया, मिक्स. सारण तयार झालं आहे. थोडंसं चिमूटभर आपण मीठ घालूया, वेलची. हे सगळं आपण मिक्स चांगलं करूया. तांदळाचं पीठ घेतलेलं आहे ते आपण नेवऱ्यांसाठी भागून घेऊया. पाणी घालूया. दीड वाटी आपण पाणी घालूया. ज्या वाटीत आपण पीठ घेतलं आहे त्या वाटीनेच आपण पाणी घालायचं, म्हणजे ते मापामध्ये राहतं. मग चवीपुरते मीठ घालूया. स्लो एकदम करूया गॅस आणि पीठ घालून भागून घेऊया आता चांगलं. एक वाटीला आपण 1.5 वाटी पाणी वापरलेलं आहे. असं चांगलं हे 2 मिनटं आपण पीठ चांगलं फिरून घेऊया. 2 मिनटं हे चांगलं आपण आता हे पीठ परतून घेतलेलं आहे. आता गॅस बंद करूया आणि हे जरा मीडियम थंड झालं की आपण मळून घेऊया. थंड होता कामा नये, मीडियम गरम असताना मळून घेऊया. पीठ साधारण थंड होईपर्यंत आपण हे सारण जे बनवलं आहे खोबऱ्याचे ते जरासं गरम करून घेऊया. म्हणजे जरासं पाणी आहे ते जरासं आपण कमी करूया, म्हणजे ते चांगलं नेवरे टिकतात. मग 2-3 मिनटं आपली झाली आहे. पाणी गेलेलं आहे. आता गॅस बंद करूया. हाताला तेल लावून आपण हे गरम गरमच मळून घ्यायचं. असं हे चांगलं गरम असतानाच जरा मळून घ्यायचं, पातीवर करते वेळी फुटत नाही. मग गोळा आपण हा एवढा घेतला आहे आणि हे असं त्याची पाती बनवायची पातळ. बोटं बाहेर ठेवायचे आणि 2 अंगठे आतमध्ये ठेवायचे असे, आणि असे हाताला जरा असं पीठ लावायचं, सुकं पीठ, नाही तर तेल लावलं तरी चालतं. मोदकाला पाती कशी खोल लागतात आणि नेवऱ्यांना जरा रुंद पाती करायची अशी. कोकणातला हा मोठा सण आहे नागपंचमीचा, आणि त्या नागपंचमीला अशा पद्धतीने हे नेवरे नैवेद्याला दाखवतात. ही अशा पद्धतीत बनवून झाली आहे आपली. आणि आता ह्यामध्ये सारण घालूया. आणि हे तोंड असं बंद करायचं. असं चांगलं हे बंद व्हायला पाहिजे. आणि हे या अंगठ्याने दाबायचं, त्याच अंगठ्याने आपण परतून घ्यायचं त्याला. असं हे कोकणामध्ये नेवरे बनवतात. हे आपली नेवरी बनवून तयार झाली आहे. आता बाकीचे बनवून घेऊया. नेवरे आपले बनवून झाले आहेत. आता आपण हे उकडून घेऊया. आपण चांगलं तेल लावून घेऊया.
असं चांगलं लावून घ्यायचं, म्हणजे चिकटायला नाही पाहिजे. चाळणीला पण तेल लावलेलं आहे आणि हे आपण असे लावून घेऊया. अशा पद्धतीत आपले हे लावून झाले आहे आणि हे आता आपण उकळत ठेवूया. पाण्याला उकळी येत आहे. आता आपण हे ठेवूया. मी 1.25 ग्लास पाणी ठेवलं आहे. याच्यामध्ये टोपामध्ये 1.25 ग्लास पाणी ठेवलेलं आहे आणि हे आपण वरती ठेवून देऊया आणि वरती झाकण ठेवून देऊया आणि आपण हे 7 ते 8 मिनटं आपण हे वाफेवर शिजवणार आहोत. गॅस फुल केलेला आहे. 8 मिनटं आपली झाली आहे आणि नेवरे चांगले उकडून आले आहेत. आता गॅस बंद करूया. नेवरे आपल्या बनून तयार झाले आहेत. एकदम चविष्ट असे हे नेवरे खोबऱ्याचे असल्याकारणाने खूप छान चविष्ट लागतात. असे हे नैवेद्यासाठी नागपंचमीला कोकणामध्ये दाखवतात. तर असा हा नैवेद्य तुम्ही नागपंचमीला बनवा आणि मला सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि रसस्वादला सबस्क्राईब करा. धन्यवाद.